माई माई पंप घालके उद्दा खाली चलाके अम्मान सांगते वय गो तितली उगी बित्तरी काल देऊच कशी होती टांकी सकाळी भरल्या मो फुल्ल तू गेला आम्म कसं नाही सगळं दिसून आणि भितर नाचतोय बैसून भासना मी तिक सांगितलंय कितली वेळा उद्दा सोडचे दिसाळी क वेळा उद्दा सोडचे उद्दा सोडू जाय ना ती कसं गो सगळं दिस गष्टून बसतो काय म शिशी उदका बुटून बसते की म्हणून तू गेला अम्मा करंटा बिल्ल इतली ती घेता भरची कोण आहे नाही मये आन बाथरूम आस उद्दा ना म्हणून सांगून आन गौजी ओ तुगे लहान हो बाथरूम आस म्हणून सुरू का सांगता नव्हतो मक्का ह्या बात वन करता पो येत वय गो सांगू नाही वे माई का पंप सोडतो म्हणाल वे सांगलाय आजी लास्ट आणि हा वचन किरकिर करतो कसं करचे भाड्या घराला आपल्या यांची प्रारब्ध काय करू जायना केदार देवे काम स्ವಂತ घर कोण वची तशी करत की इथे आई वे उद्दा का पंप सोडतो म्हणे की माई येना शब्दू धडायताची भडा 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 करून हडद मारला म्हणकी जत्ता कसा म्हणून पोळ या हांगेल कर कर कल्याण बाई पूर बाई सरली बारी चंद कोण बाई सरली आजी भारी चंद दिसतसा अय्यो हाव खई बाय सरनी रे घरा निश्चय का पडी आहे हावे अशी असते हावे घरा निश्चय कापडा तू मग इतली चंदच म्हणत मक्का हाव बद बाहेर सोडून मिनी चमकल रे कसं म्हणलें तरी बी मक्का हो वही बाय भारी चंद दिसतसा असो हांव ऑफिस वचून येता कल्याण बाई मागीर मेळटा हांव तुका अरे जायत वचून यो ऑफिसा वचून यो किता अयो हांव कसं खातीर तू गुदळत आशिल्ली त्यावेळेला भायलं कसं नी देवे धडायत आशिल्ली कसं धडायत आशिल्ली म्हण पळो का असो बाप वा ऑफिसा चमकल नवे वा एक छान मनीस कसं धडायत आशिल्ली पळयता झळझळा नेव कधी कत वैको बाग्या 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 यो मी यो बैस उद्याच जायवे माये उद्दा काढवे शरबत करूवे थोडे तुगेल मका उद्दाक येनका शरबत येनका उद्दा तुका हांवे न्हू दिवचे हांगे थोडे बैस तुगेला उल्लो चान्स यो ही माये घरा बागला आईले उद्दा निमगुचक्र म्हणून उद्दा म्हाका तुवें दिवचे किती आयली माई तुम्ही वय गो उद्दा दिवचे हांव तुका तू म्हाका सांगो उद्दा पिवचे हांव गट्टी उद्दा पिवन वयल्या तुका बरला नव्हे टँक बर केला पळय कित्ते येईल म्हणा कसं होते निमगुत तुवें येम गेले नव्हे घर हांव पळोवन येवका नव्हे तू तावळ टुकून धडा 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 धडायत आशिल्ली नव्हे मिगेल मात्तर धडायला म्हण की जत आशिल्ले कसं धडायत आशिल्ली म्हण पळया म्हणा गेले हांव हो ते वे माये ते हान्नी म्हणती का मोळ मारलेले अयो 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 दोन माळो ये देवा हांव एक माळ मारनी एक वणटेक तू दोन माळ मारवे वय गो तू एग्रीमेंट वाची नी गो सुरवेकाची तर तू कसं बरं येईल सुरवेकाची वणटे पूर एक माळ मारून जेवण सांगितलं नव्हे कशी मारली गो तुवे मिगेल घराक निमगेलं होतो वे अयो माये हांव एग्रीमेंट वाजीनी एग्रीमेंट सायन घालले मिगेल बामणान तांणी वाजीला की ना म्हणून गोत ना म्हाका सॉरी माये सॉरी हांव तांगेला सांगता पळय तुगेल दोन्ही माळ मारून गेले आणि मुखारच पळय ते वासरी पेडेस पळती ग्रॅनेटारी तू लोसूण हें पुरा धाडयला रे ते कट्ट मिनी जल्ले म्हणून असल्यारच पळय हांव मिनी नुतर बना ते कोकण भितर न्हू तो गुदवर न्हू ते
चंद कोण धाडय त्या वेटायचं जागृत करी मुळा एका अंगाला दवरनु ताजी बेरी कोळंबी दवरनु मागीर धाडय कसने एक चूर वाईट जल्ली म्हण असल्या रे तुम्ही दिलेले ऍडव्हान्स दुड्डू पड्या एक पैस मिळेश ना मागीर कळलं बाय जायत माई जायत जागृत करता आणि मोड मार ना माई जायत जायत येता मग आणि दडा कोण धडा नका हरद्या मारला म्हणती घेता तुम्ही भाड्याक 4 दिवस येऊन येताची वत्ताची घर कितली कष्टार बांधला म्हणू त्या मका गोतो कळलं मॅ चंद कोंदवरी घरनी येता मग ओ देवा पूर जाऊन गेली जी तोंडना तू हानी तेकड गेली कुठे हेकड धावून येत ती मका उल्लोच्याक हानी असताना बिनी येईना हानी लायकोन आफीस वचून बेसता ती संजेर येता ती हांगी कसं गोत्तू मिगेर नो देवा मक्क एक नव घर बांधून स्ವಂತ घर वचतस तू करी पूर जाऊन गेली हे भाड्या घराची विलावर भाग्या गो भाग्या गे तरकार एळा पडा कांडा बरी ऐली वे बैसा उद्धारता असं शाक धडसून घेवच्या जायना गेया उद्दापी सम उद्दापी कशाकेन तुमका बाटली बरं म्हण सम पियाची ते ऑफिस वचन बाटली बरं म्हण तुमका ऐकूच जाय ಗೊತ್ತು ಗೋ ಹೇಳ ಮನೆ ತಪ್ಪು ಮುಣು ಗೋ ಬಾರಿ ಬಜಾರ ರಸ आणि कसं नाही बेजार नतील तुम्ही एक ऑफिस वचून बसता ती तुम्ही त्याकडे गेली की ती कल्याण माई हंग प्रत्यक्ष जाता ते फोटो आणि गडियार घालू मोड घालून आज समो उलोन चमकली तुमके एग्रीमेंट वाजूच जायना एग्रीमेंटार गेल फर्स्ट पॉइंट त्यांचे शिलके मोड मारून अज्जू तिके सोडी गो ते घडियाळ घरा घालते तू लक्षण घडियाळ कसं आता गेलं पोहोचू जातोय आणि घडे वाच पोहोचू जातोय घडियाळ जावका ना घरा एक तिथे कसं जातो टेम्पररी तुम्ही केलेलं कामाक हांव ऐकून मोरका तुम्ही ऑफिसात गेल्ली कुठले येत ती ताळ पिंदूक तू त्या मांग काळीची आणि पुढे जागृत करा एग्रीमेंट आणि कसं पुरा मग पळया नेव वचन उरलो नाही तिथे त्यापुढे सोड गो तू याच्यान काढू का तिकेला हाऊल लेता तिकेला कशा लोक माफ करतोस